आता गिरगाव चौपाटीला आलो. आतमध्ये सायकल एंटर करायला जागा नव्हती, तो मला सायकल उचलून घेऊन आणावी लागली. एंट्री आणि एक्झिटसाठी सायकलवाल्यांना जास्त जागा नाही आहे. लोक गाड्या आतमध्ये घेऊन येतात, त्याच्यामुळं पोलिसांनी याच्यावरती खूप मोठे मोठे सिमेंटचे असे स्टॉपर्स लावलेत किंवा ब्लॉक्स टाकलेले आहेत, त्याच्यामुळे कोणी आतमध्ये येऊ शकत नाही. सो आता मला बाहेर जायचं म्हटलं तर सायकल उचलून घेऊन जावी लागणार आहे. जिम करण्याचे फायदे, तुम्ही सायकल लिफ्ट करू शकता. वरती थोडंफार बघतो न्यू स्टाईल काय आलं, न्यू फॅशन काय आलं आणि त्याच्यानंतर मग सरळ घरी. तर आत्ता अराऊंड 3:30-4 तरी झालं असतील आणि मला घरी जायला परत 1 ते 2 तास जाणारच. आता मी क्रॉफर्ड मार्केटच्या जवळ आहे आणि या वन ऑफ द बिझिएस्ट रोड आहे मुंबईमधला. खूप गर्दी असते इथे, वाहनांची सुद्धा आणि लोकांची सुद्धा, दोन्ही. हा तोच रस्ता ज्या रस्त्याने मी इकडून आलो आणि या बाजूला गेलो होतो. आता परत मी या रस्त्याने मागे जातो. आता 4:40 झाले. मी मस्जिदवरून ठाण्याकडे जायला निघालो. आता जाताना बऱ्यापैकी ट्रॅफिक तर मिळणार आहे, कारण बऱ्याच लोकांचे ऑफिसच सुट्टी आहेत.
लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून कळवा की कसा वाटला हा व्हिडिओ आणि सबस्क्राईब करा या चॅनलला पुढच्या व्हिडिओसाठी.